जय जिनेन्द्र। पूर्ण अर्घ जैन ग्रंथवचन अर्घ सात भाग 51 सात ज्ञान मार्गण। जे तिन्ही लोकातील पदार्थांना त्यांच्या त्रिकालवर्ती द्रव्य गुण पर्यायासह प्रत्यक्ष अथवा परोक्ष जाणते त्यास ज्ञान असे म्हणतात। ज्ञानाचे पाच भेद आहेत। एक मतिज्ञान, दोन श्रुतज्ञान, तीन अवधी ज्ञान, चार मनपर्याय ज्ञान, पाच केवल ज्ञान। त्यापैकी पहिली चार ज्ञाने क्षायोपशमिक आहेत, पाचवे केवल ज्ञान क्षायिक ज्ञान आहे। मिथ्यात्व व अनंतानुबंधी यांचा उदय असताना मती, श्रुत, अवधी ही तिन्ही ज्ञाने जेव्हा मिथ्यादृष्टीला असतात तेव्हा ती मिथ्या ज्ञाने म्हटली जातात। जेव्हा ती तीन ज्ञाने सम्यक दृष्टीला असतात तेव्हा ती सम्यक ज्ञाने म्हटली जातात। विभंगावधी, मिथ्या अवधी ज्ञान सज्ञी पंचेंद्रिय पर्याप्त जीवालाच असते। सम्यक मिथ्यात्व कर्माचा उदय असताना मिश्र गुणस्थानामध्ये ही तीन ज्ञाने जात्यंतर रूप मिश्र ज्ञाने म्हटली जातात। मनपर्याय ज्ञान हे संयमधारी मुनीला 6 ते 12 गुणस्थानातील जीवांना होऊ शकते। एक मती ज्ञान, पदार्थ व इंद्रिये आपल्याला योग्य ठिकाणी असताना इंद्रियाद्वारे जे वर्तमानकालीन पदार्थांचे ज्ञान होते ते मती ज्ञान होय। याचे अवग्रह, इहा, अवाय, धारणा असे चार भेद आहेत। अवग्रह सामान्य प्रतिभा स्वरूप दर्शन झाल्यानंतर पदार्थांचे आद्य ग्रहण तो अवग्रह होय। जसे प्रथम काहीतरी आहे असा सामान्य प्रतिभास होतो ते दर्शन होय। त्यानंतर हा पांढरा पदार्थ आहे असे जे पदार्थाचे आद्य ग्रहण तो अवग्रह होय। अवग्रहाचे दोन भेद आहेत, व्यंजनावग्रह व अर्थावग्रह। व्यंजनावग्रह अव्यक्त पदार्थांच्या अवग्रहाला व्यंजनावग्रह म्हणतात। अर्थावग्रह व्यक्त पदार्थांच्या अवग्रहाला अर्थावग्रह म्हणतात। स्पर्शन, रसना, घ्राण, कर्ण या चार इंद्रियांनी प्रथम अव्यक्तरूप व्यंजनावग्रह होतो, नंतर व्यक्तरूप अर्थावग्रह होतो। चक्षु व मन यांनी व्यक्तरूप अर्थावग्रहच होतो, अव्यक्तरूप व्यंजनावग्रह होत नाही। दोन इहा अवग्रहाने जाणलेल्या पदार्थांविषयी विशेष जाणण्याची जी उत्कंठा तिला इहा म्हणतात। जसे हा पांढरा पदार्थ अमुक असावा, इहा ज्ञान हे संशय ज्ञान नसून अवग्रहाने जाणल्यानंतर उत्पन्न होणाऱ्या संशयाला दूर करणाऱ्या ज्ञानाला इहा ज्ञान म्हणतात। इहा ज्ञानामध्ये हे की ते असा संशय नसतो। अवाय इहा ज्ञानाने जाणलेल्या पदार्थांविषयी निश्चयात्मक ज्ञानाला अवाय ज्ञान म्हणतात। जसे हा पांढरा पदार्थ बकपंक्तीच अर्थात बगळ्यांची रांग आहे। धारणा अवाय ज्ञानाने जाणलेल्या पदार्थांचे ज्ञानाचे संस्कार काही काळ विस्मरण न होणे यास धारणा ज्ञान म्हणतात। या अवग्रहादी ज्ञानाचे विषयभूत ज्ञेय पदार्थ सामान्यत 12 प्रकारचे असतात। बहुविध, क्षिप्र, अनिसूत्र, अनिसृत, अनुक्त, ध्रुव याचे उलट एकविध, अक्षिप्र, निसृत, उक्त, अध्रुव याप्रमाणे या 12 प्रकारच्या पदार्थांचे होणारे मतिज्ञानाचे एकूण 336 भेद आहेत। दोन श्रुतज्ञान श्रुतज्ञान हे मतिज्ञान पूर्वक होते। मतिज्ञानाने जाणलेल्या पदार्थांविषयी जे विशेष ज्ञान होते त्यास श्रुतज्ञान म्हणतात।
श्रुतज्ञानाचे मुख्य दोन भेद आहेत, एक अंगबाह्य, दोन अंगप्रविष्ट. एक अंगबाह्य श्रुतज्ञान अनेक प्रकारचे आहे. दोन अंगप्रविष्ट श्रुतज्ञानाचे 12 भेद आहेत. एक आचारंग, श्रावकाचार, मुनिधर्माचे वर्णन, यात 18,000 पदे आहेत. दोन सूत्र कृतांग, स्वयमय परसमय सूत्रांचे वर्णन, यात 36,000 पदे आहेत. तीन स्थानांग, स्थान विकल्प भेदाचे वर्णन, यात 42,000 पदे आहेत. चार समवायांग, द्रव्यामध्ये परस्पर सादृश्य वर्णन, यात 1,64,000 पदे आहेत. पाच व्याख्या प्रज्ञप्ती, 60,000 प्रश्नोत्तर वर्णन, यात 2,28,000 पदे आहेत. सहा ज्ञातृ धर्मकथा, तीर्थंकर महात्म्य वर्णन, यात 5,56,000 पदे आहेत. सात उपासकाध्ययन, उपासक श्रावक धर्म वर्णन, यात 11,70,000 पदे आहेत. आठ अंतकृत दशांग, अंतकृत केवली वर्णन, यात 23,28,000 पदे आहेत. नऊ अनुत्तरोप पाद दशांग, तीर्थंकरांच्या तीर्थातील मुनींचे वर्णन, यात 92,44,000 पदे आहेत. दहा प्रश्न व्याकरणांग, आक्षेपणी विक्षेपणी संवेजनी निर्वेजनी कथा वर्णन, यात 93,16,000 पदे आहेत. अकरा विपाक सूत्रांग, कर्मफल वर्णन, यात 1,84,00,000 पदे आहेत. या 11 अंगांची एकूण पदे 41,50,02,000 आहेत. 12 दृष्टिवाद अंग, याचे 5 भेद आहेत. 1 5 परिकर्म, 1 चंद्र प्रज्ञप्ती, 2 सूर्य प्रज्ञप्ती, 3 जंबुद्वी प्रज्ञप्ती, 4 द्वीपसागर प्रज्ञप्ती, 5 व्याख्या प्रज्ञप्ती. 2 सूत्र, 8,80,00,000 पदे आहेत. 3 प्रथमानुयोग, 5,000 पदे आहेत. 4 चवदापूर्व, 95,50,005 पदे आहेत. 5 5 चुलिका, 1 जलगता, 2 स्थलगता, 3 मायागता, 4 आकाशगता, 5 रूपगता. द्वादशांग वाणीची एकूण पदसंख्या 112,83,58,005 इतकी पदे आहेत. श्रुतज्ञान केवल ज्ञानाप्रमाणे संपूर्ण द्रव्याच्या गुण पर्यायांना जाणते. श्रुतज्ञान परोक्ष जाणते, केवल ज्ञान प्रत्यक्ष जाणते, एवढाच फरक आहे. तीन अवधी ज्ञान, जे ज्ञान द्रव्य क्षेत्र काल भाव यांच्या मर्यादेत रूपी पदार्थांना इंद्रियांच्या सहाय्याशिवाय आत्मिक ज्ञान शक्तीने जाणते त्यास अवधी ज्ञान म्हणतात. यास सीमाज्ञान हे दुसरे नाव आहे. याचे भव्य प्रत्यय व गुण प्रत्यय असे दोन भेद आहेत. एक भव प्रत्यय अवधी ज्ञान देव नारकी जीवांना तीर्थंकरांना हे असते. दोन गुण प्रत्यय अवधी ज्ञान सम्यकत्ववादी गुणविकासामुळे मनुष्य तिर्यंचांना विशेष शंख आदी चिन्हातून होते. त्यांचे देशावधी परमावधी व सर्वावधी असे तीन भेद आहेत. भवप्रत्यय अवधी ज्ञान देशावधीच असते. गुणप्रत्यय अवधी ज्ञान देशावधी परमावधी सर्वावधी हे तिन्ही प्रकारचे असते. एक सामान्य तिर्यंच मनुष्यांना जघन्य देशाविधान होते. उत्कृष्ट देशावधी
प्रमत्त संयत मुनींना होते। परमावधी व सर्वावधी चर्म शरीरी मुनीलाच होते। चार, देशावधी प्रतिपाती आहे, होऊन नष्ट होऊ शकते। परमावधी सर्वावधी अप्रतिपाती नष्ट होत नाही। अवधी ज्ञान द्रव्य अपेक्षेने सूक्ष्म परमाणूला जाणते। क्षेत्र अपेक्षेने असंख्यात द्वीपसागरातील रूपी पदार्थांना जाणते। कालाच्या अपेक्षेने असंख्यात वर्षातील अवस्थांना जाणते। भावाच्या अपेक्षेने असंख्यात भावातील परिणामांना जाणते। चार, मनपर्याय ज्ञान। जे ज्ञान इंद्रियाच्या सहाय्याशिवाय आत्मिक शक्तीने दुसऱ्याच्या मनातील रूपी विचारांना जाणते ते मनपर्याय ज्ञान होय। याचे दोन भेद आहेत, एक ऋजुमती, दोन विपुलमती। एक ऋजुमती, जे सरळ विचारांना जाणते ते ऋजुमती मनपर्याय ज्ञान होय। दोन विपुलमती, जे चिंतित, अर्धचिंतित, अचिंतित सर्व प्रकारच्या वक्र विचारांना देखील जाणते ते विपुलमती मनपर्याय ज्ञान होय। ऋजुमती मनपर्याय ज्ञान प्रतिपाती आहे, नष्ट होऊ शकते। विपुलमती अप्रतिपाती नष्ट होत नाही। नियमाने त्यानंतर केवल ज्ञान प्राप्त होते। हे मनपर्याय ज्ञान द्रव्य मनाच्या आधारानेच उत्पन्न होते। अंगोपांग नाकर्माचा उदय असताना मनोवर्गणेच्या स्कंधापासून द्रव्य मनाची रचना होते। ते हृदयाच्या मध्यस्थानी असते, अष्टदल कमलाकार असते। याच्या आश्रयाने भाव मनाच्या द्वारे सज्ञी जीव विचार करतो। या मनातील रूपी विचारांना व मनात येणाऱ्या रूपी पदार्थांना मनपर्याय ज्ञान प्रत्यक्ष जाणते। पाच, केवल ज्ञान। जे ज्ञान संपूर्ण आहे, समग्र आहे, असपत्न केवल असहाय्य आहे। लोक अलोकातील सर्व पदार्थ ज्यामध्ये स्वयं प्रतिबिंबित होतात त्यास केवल ज्ञान म्हणतात। हे केवल ज्ञान जीवाचे स्वाभाविक ज्ञान आहे। सर्व आवरणाचा अभाव झाला असताना जो मूल स्वभाव असतो तो प्रकट होतो। जीवाचा स्वभाव केवल ज्ञान स्वभाव आहे। या ध्रुव केवल ज्ञान स्वभावाच्या आश्रयाने पर्यायात केवल ज्ञान प्रकट होते। भगवंतामध्ये प्रकट झालेल्या केवल ज्ञान पर्यायावरून आपल्या केवल ज्ञान स्वभावाचा निर्णय घेणे हेच स्वभावदर्शन, सम्यक दर्शन। हाच धर्माचा मूळ पाया आहे। सम्यक दर्शन झाल्याशिवाय धर्माचा, मोक्षमार्गाचा प्रारंभच होत नाही।